हॅलो, वेलकम, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल. कशा आहात तुम्ही? मजेत ना? बघा मित्रांनो, आपण शिकत आहोत चॅप्टर रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. आणि ह्या चॅप्टरच्या आपल्या कालच्या लेक्चरला आपण काय घेतलं, तर आपण घेतलं होतं ट्विंकलिंग ऑफ द स्टार. ह्याच्या अंडर भरपूर सारे ऍप्लिकेशन्स, भरपूर सारी उदाहरणं ज्याच्यामध्ये रिफ्रॅक्शन ऑफ लाईट यूज होतं किंवा रिफ्रॅक्शन ऑफ लाईट हा फेनॉमेनॉन काय करतो, इम्पॅक्ट करतो. जसं की आपण बघितलं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रस्त्यावरती दिसणारं मृगजळ हे सुद्धा रिफ्रॅक्शन ऑफ लाईट मुळे दिसतं, कारण इथं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बदलतो. कशाचा? थंड हवेचा आणि गरम हवेचा. दुसरं आपण बघितलं उदाहरण ते म्हणजेच की होली फायर च्या वरचा जो सरफेस आहे, जेव्हा त्याच्यामध्ये आपण बघतो त्या हवेमधून आपल्याला समोरच्या वस्तू थरथरताना दिसतात, हलताना दिसतात, फ्लिपरिंग करताना दिसतात. ती हे सुद्धा कशामुळे होतं, तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स चेंज होतो हॉट एअर आणि कोल्ड एअरचा. त्यानंतर आपण बघितलं की स्टार्स आर ट्विंकलिंग, appears to be twinkling to us. Why? Because the refractive index got changing from vacuum, that is space, to the earth atmosphere. Then the early sunrise and delay sunset is also the phenomenon which is occurred due to the refraction of light. Means the sun which is not comes to a horizon, but still we are seeing or we are appearing. Sunrise is appearing before the reaching of the sun to the horizon. How this happened? The sun is not on the horizon, but still its light get enter into the atmosphere of the earth, and this light get refracted, it bends towards normal. As we saw the law of refraction, that is when light is travel from rare medium to denser medium, it get bends towards the normal. So that happen when the light enters into the atmosphere, and before reaching the horizon the sunlight reach to the earth's surface, and we saw that the sunrise is happened. Same cases happened with the sunset. The sun go below the horizon, but still its light is appearing to us or on the earth. That's why we feel that the sun is not set yet. So these are the phenomenon which is occur by the refraction of light. मग हे सगळं शिकून झाल्यानंतर आपण पुढे सरकलो होतो, आणि आजच्या लेक्चरला आपण घेणार आहोत डिस्पर्शन ऑफ लाईट. बरीचशी उदाहरणं झाल्यानंतर आपण आज डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणजेच काय, तर प्रकाशाचे अपस्करण म्हणजे काय, ह्याचा अभ्यास आता आपण करणार आहोत. सगळ्यात पहिले प्रकाश म्हणजे काय याला जाणून घेणं आवश्यक आहे. व्हॉट इज लाईट? लाईट इज अन इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स which causes the sensation of vision in our eyes. प्रकाश हे दुसरं तिसरं काहीही नसून ते आपल्या डोळ्यांमध्ये दृष्टीची संवेदना निर्माण करणारे इलेक्ट्रोमॅग्नेटिक विद्युत चुंबकीय तरंग आहेत. मग हे जे लाईट आहे, इट इज मेड, आता तो आपल्याला कसा दिसतो लाईट? जनरली वी सी द लाईट इज व्हाईट इन कलर, राईट? प्रकाश हा पांढऱ्या रंगाचा आपल्याला दिसतो, बट it is made up of 7 different colors. The 7 component colors of light from which it is made. आणि मग आता हेच 7 रंगांपासून जो प्रकाश बनलेला आहे, हे 7 रंग आपल्याला अपीअर कसे होतात? जसं बघा, तुमच्या कंपास मध्ये स्केल असते, ती पट्टी असते 15 सेंटीमीटरची, नाही का, प्लास्टिकची. मग ती जी पट्टी जर तुम्ही उचलली आणि प्रकाशाच्या दिशेने, सूर्याच्या दिशेने जर अशी धरली, तर तुम्हाला त्यामध्ये हे 7 रंगाची छटा दिसते. पाऊस पडून गेल्यानंतर आपल्याला डोंगराळ भागामध्ये इंद्रधनुष्य दिसतं, आकाशामध्ये इंद्रधनुष्य दिसतं. 7 कंपोनंट कलर याच्यामध्ये दिसतात, आहे की नाही गंमत? मग हे असे दृश्य कशामुळे दिसतात? तर याचं कारण आहे की हा जो व्हाईट लाईट आहे, हा जो सूर्यप्रकाश आहे, हा 7 प्रकारच्या कंपोनंट कलर पासून बनलेला आहे, त्यांचं मिश्रण आहे तो.
मग जेव्हा एका विशिष्ट पारदर्शक माध्यमातून हा व्हाईट लाईट ट्रान्सफर होतो तेव्हा तो त्याच्या 7 रंगांमध्ये परावर्तित होतो, त्याच्या 7 कंपोनंट कलर मध्ये तो डिस्ट्रीब्यूट होतो. ठीक आहे. मग हाच फेनॉमेनॉन सगळ्यात पहिले जो अभ्यासला कोणी, तर सर आयझॅक न्यूटन यांनी. त्यांनी एक वस्तू बनवली जिचं नाव होतं प्रिझम, मराठीत याला म्हणतात लोलक. मग या प्रिझम मधून जसं त्यांनी प्रकाश किरण पास केला तेव्हा तो त्याच्या 7 कंपोनंट कलर मध्ये डिफरन्शिएट झाला. आणि तो कसा होता ते बघा. जसं की बघा, सर आयझॅक न्यूटन यांनी हा प्रिझम, ग्लास प्रिझम, ठीक आहे, या ग्लास प्रिझम मधून एक व्हाईट लाईट ट्रान्सफर केला तर तो आता बघा रेअर मीडियम टू डेन्सर मीडियम कोण इन्सर्ट झालं, लाईट. मग काय झालं की तो जो लाईट आहे तो त्याच्या 7 कंपोनंट कलर मध्ये काय झाला, डिस्ट्रीब्यूट झाला. अर्थातच इथून बघा तो सरळ नाही जाते, तो काय झाला, बेंड झाला. बिकॉज व्हेन लाईट इज ट्रान्सफर फ्रॉम रेअर मीडियम टू डेन्सर मीडियम इट बेंड्स टुवर्ड्स नॉर्मल. मग जर नॉर्मल तुम्ही अशी काढली तर याच्याकडे तो बेंड झालेला आहे. मग बघा हे बेंड झाल्यानंतर पुन्हा आता त्या प्रिझम मधून तो बाहेर पण पडणार आहे. म्हणजे बघा डेन्सर मीडियम टू रेअर मीडियम, इट अवे फ्रॉम द नॉर्मल, बेंड होणार तो कशापासून, नॉर्मल पासून. आता तो 7 कंपोनंट कलर मध्ये दिसला. म्हणजे 7 कंपोनंट कलर कोणते होते, इंद्रधनुष्याचे 7 रंग. येस, आपल्याला माहिती आहे काय, तर तानापिही निपाजा म्हणजेच रेड, ऑरेंज, येल्लो, ग्रीन, ब्ल्यू, इंडिगो आणि व्हायलेट असे ते 7 रंग आहेत. त्याला तुम्ही जातानाही पाणी पी असं सुद्धा म्हणतात, पण तानापिही निपाजा हे सिरियल ऑर्डर मध्ये आहे. मग जे रंग बाहेर पडतात त्याच्यामध्ये रेड पासून व्हायलेट पर्यंत आहे. ही जे रेड कलरचं जी लाईट आहे त्याची जी वेव्हलेंथ आहे ती सगळ्यात जास्त असते, ती असते अबाउट 700 नॅनोमीटर. हा जो लाल प्रकाश तरंग आहे याची जी तरंग लांबी आहे ती 700 नॅनोमीटर पर्यंत असते. ती 652 ते 750 या रेंज पर्यंत असते. म्हणजे आपण त्याला अप्रॉक्सिमेटली 700 असं म्हणूया. तर दुसरीकडे जो व्हायलेट लाईट आहे त्याची तरंग लांबी फार कमी असते, 300-350 पर्यंत ती असते. आणि म्हणूनच बघा मानवी डोळा हा अत्यंत नाजूक आहे आणि तो एका विशिष्ट रेंज मधलेच किरण पाहू शकतो, तरंग लांबीची किरण पाहू शकतो. जसं की द कॅपॅसिटी ऑफ ह्युमन आय इज रेंजेस फ्रॉम टू सी द लाईट रेज बिटवीन द वेव्हलेंथ ऑफ 400 to 700 नॅनोमीटर. 400 ते 700 नॅनोमीटर मध्ये असणाऱ्या तरंग लांबीचेच प्रकाश किरण मानवी डोळा बघू शकतो. 400 पेक्षा कमी तरंग लांबीचे किरण आपण बघू शकत नाही आणि 700 पेक्षा जास्तचे आपल्याला दिसत नाही. मग एवढ्या लिमिटेड रेंज मध्ये 400 ते 700 नॅनोमीटर ह्याच रेंज मध्ये आपला डोळा ते प्रकाश किरण पाहू शकतो आणि ह्यातच ते 7 रंग सामावलेले आहेत. नॅचरली these are called as components of color, components of the light. जे ती पांढरा प्रकाश किरण दिसतो ना त्याचे ते कंपोनंट्स आहेत. ठीक आहे. मग डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणजेच काय, तर बघा the process of separation of light into its component colors while passing through a medium is called dispersion of light. म्हणजेच काय, तर प्रोसेस ऑफ सेपरेशन हे एक क्रिया आहे कशाची, सेपरेशनची. कोणाला सेपरेट करायचं, लाईटला. कशामध्ये, त्याच्या 7 कंपोनंट कलर मध्ये, त्याच्या कंपोनंट कलर्स मध्ये. पण कधी, जेव्हा तो एका माध्यमातून, जो माध्यम ट्रान्सपरंट असेल, जेव्हा तो एका ट्रान्सपरंट माध्यमातून पास होईल तेव्हा तो त्याच्या 7 कंपोनंट कलर मध्ये काय होतो, डिस्ट्रीब्यूट होतो. आणि ह्याच प्रोसेसला काय म्हटलं जातं, डिस्पर्शन ऑफ लाईट. प्लीज सी अगेन. जेव्हा प्रकाश किरण एका पारदर्शक माध्यमातून जातो तेव्हा त्याच्या कंपोनंट कलर मध्ये, तेव्हा त्याच्या रंगांच्या श्रेणीमध्ये जे त्याचं सेपरेशन होतं, जे त्याचं विघटन होतं, जे त्याचं काय म्हणतात त्याला, वेगवेगळं होणं आहे, त्याला आपण काय म्हणतो, डिस्पर्शन ऑफ लाईट. सो please remember the definition. The process of separation of light into its component colors
while passing through a medium is called dispersion of light. है ना, यालाच प्रकाशाचे अपस्करण असे म्हणतात. कोणी सगळ्यात पहिले हा प्रयोग केला? सर आयझॅक न्यूटन. कशातून केला? प्रिझम बनवला त्यांनी. या प्रिझम मधून 7 कंपोनंट कलर त्यांनी डिस्ट्रीब्यूट केले. नाउ प्लीज सी ऑन युअर स्क्रीन हाउ इट इज गिवन इन युअर बुक. डिस्पर्शन ऑफ लाइट, प्रकाशाचे अपस्करण. होल्ड अ प्लास्टिक स्केल in your compass in front of your eyes and see through it while turning it slowly. You will see a light rays divided into the different colors. These colors appears in the following order, that is violet, indigo, blue, green, yellow, orange and red. You know that the light is electromagnetic radiations. Wavelength is in the important property of the radiations. The wavelength of the radiation to which our eyes are sensitive between 400 and 700 nanometer. It is actually 800 पूर्वीच्या पुस्तकांमध्ये, पण आता जे सिलेबस चेंज करून आलेला आहे याच्यामध्ये ते 700 सांगतात. जनरली 750 ते 775 पर्यंतच्या रेडिएशन्स आपण बघू शकतो, पण इथं आता 700 दिलेले तर आपल्याला तेच घेऊन चालावं लागेल. 400 to 700 nanometer. In this interval, radiations of the different wavelength appears to have different colors mentioned above. The red light has maximum wavelength, that is close to the 700 nanometer, and while violet light has the smallest wavelength close to the 400 nanometer. Remember that 1 nanometer is equal to 10 to the power of -9 meter. बघा, ह्या कंपोनंट कलर मध्ये लाल रंग जो आहे त्याची जी वेव्हलेंथ आहे, या लाल रंगाच्या प्रकाशाची तरंग लांबी जी आहे ती सर्वात जास्त आहे. ती किती आहे? 700 नॅनोमीटर. तर दुसरीकडे जो व्हायलेट कलरचा लाईट आहे, जांभळ्या रंगाचा लाईट आहे, त्याची जी तरंग लांबी आहे ती सगळ्यात कमी आहे. ती आहे जवळपास 400 नॅनोमीटर. 1 नॅनोमीटर म्हणजे 10⁻⁹ मीटर. नेक्स्ट स्क्रीन बघा. In vacuum, the velocity of light rays of all frequencies is the same, but the velocity of light in a medium depends upon the frequency of the light, and thus the different colors travels in the different velocity. Vacuum मध्ये सर्व प्रकाशाची जी तरंग आहेत, किरण आहेत, त्यांची जी तरंग लांबी आहे ती सारखीच असते. पण जेव्हा एखादा प्रकाश हा व्हॅक्यूम मधून, निर्वात पोकळीमधून एखाद्या घन माध्यमामध्ये शिरतो, एखाद्या माध्यमामध्ये शिरतो, ट्रान्सपरंट मीडियम मध्ये जातो, तेव्हा त्या माध्यमामध्ये प्रत्येक रंगाचा जो किरण आहे त्याची तरंग लांबी बदलते, कारण त्याची व्हेलॉसिटी बदलते. तरंग लांबी चेंज होते, व्हेलॉसिटी बदलते. Therefore the refractive index of the medium is different for different color. त्याच्यामुळे माध्यम जरी एक असलं तरी प्रत्येक रंगासाठी ती जी व्हेलॉसिटी आहे ती डिफरंट होते, बदलते. Thus even when the white light enters a single medium like glass, the angle of refraction are different for different colors. So when the white light coming from the sun through air enters any refracting medium, it emerges as a spectrum of several colors. म्हणून प्रकाश किरण जेव्हा व्हॅक्यूम मधून हवेमध्ये येतो, म्हणजे पृथ्वीच्या ऍटमॉस्फिअर मध्ये येतो, त्याच्यानंतर जेव्हा तो एका घन पारदर्शक माध्यमामध्ये प्रवेश करतो तेव्हा तो त्याच्या 7 रंगांमध्ये विभाजित होतो, आणि याला स्पेक्ट्रम म्हणजे वर्णपंक्ती असं म्हणतात. मग डेफिनेशन आहे बघा, ब्लॅक कलरच्या बोल्ड लेटर्स मध्ये, द प्रोसेस ऑफ सेपरेशन ऑफ लाईट इनटू इट्स कंपोनंट कलर्स व्हाईल पासिंग थ्रू अ मीडियम इज कॉल्ड ॲज डिस्पर्शन ऑफ लाईट. प्रकाशाचे एका घन माध्यमातून जात असताना त्याच्या रंगांमध्ये होणारं विभाजन म्हणजेच काय? डिस्पर्शन ऑफ लाईट, प्रकाशाचे अपस्करण होय. Sir Isaac Newton was the first person who used glass prism to obtain the sun spectrum. When white light is incident on the prism, different color bend through the different angles. Amongst violet light bends most, and thus as shown in the figure 6.8, the 7 color emerge along different paths and get separated, and we get a spectrum of 7 color.
सर आयझॅक न्यूटन हे पहिले असे सायंटिस्ट होते ज्यांनी सूर्यप्रकाशाचं प्रिझम मधून ट्रान्सफर करून 7 कंपोनंट कलर मिळवले. हा एक्सपेरिमेंट त्यांनी केला आणि ते त्यांनी स्पेक्ट्रमद्वारे म्हणजे त्यांच्या प्रिझमद्वारे ते दाखवलं. बघा तुम्हाला आकृती दिसते, डिस्पर्शन ऑफ लाईट, ग्लास प्रिझम, सनलाइट जो सरळ जायला पाहिजे प्रिझम मधून तो जात नाही, तो बेंड होतो आणि तो त्याच्या 7 कंपोनंट कलर मध्ये काय होतो डिस्पर्स होतो 7 कंपोनंट कलर मध्ये. बघितलं, रेड ऑरेंज व्हायलेट रेड ऑरेंज येल्लो ग्रीन ब्ल्यू इंडिगो आणि व्हायलेट. तर त्याच्यानंतर यूज युअर ब्रेन पॉवर आहे. फ्रॉम इन्सिडेंट लाईट हाऊ विल यू ऑब्टेन व्हाईट इमर्जंट लाईट बाय मेकिंग द यूज ऑफ 2 प्रिझम. 7 रंगापासून तुम्ही एक रंगाचा पुन्हा लाईट बनवू शकता का? तर त्याचं उत्तर आहे हो. यू मस्ट हॅव सीन द candeliers having a glass prisms. The light of the tungsten bulb gets dispersed while passing through these prisms, and we see the colored spectrum. If we use a LED light instead of the tungsten, we'll be able to see the same effect. बघा मित्रांनो, याच्या खाली युजर ब्रेन पॉवरचे जे क्वेश्चन आहेत तर ते तुम्हाला सिलेबसला नाही आहेत, त्याच्यावरती प्रश्न ह्या वेळेस तुम्हाला विचारला जाणार नाहीये. पण बघा ह्या 7 कंपोनंट कलरला जर तुम्ही प्रिझम मधून पास केलं, मग इथं तुम्हाला प्रिझम कसा ठेवावा लागेल? उलटा ठेवावा लागेल. मग हे 7 कंपोनंट कलर जेव्हा तुमच्या ह्या प्रिझम मध्ये एंटर करतील तेव्हा हे एका बिंदूपाशी काय येतील? एकत्रित येतील. काय येतील? एकत्रित येतील आणि ह्याच्यापासून एक व्हाईट लाईट काय होईल? इमर्ज होईल. व्हाईट लाईट काय होईल? इमर्ज होईल. म्हणजेच बघा 2 प्रिझमचा वापर करून तुम्ही व्हाईट लाईट पासून 7 कलर कंपोनंट कलर आणि 7 कंपोनंट कलर पासून पुन्हा एक व्हाईट लाईट तयार करू शकता, मिळवू शकता. तर ह्या लेक्चरला आपण इथं थांबूयात. आजच्या लेक्चरला आपण डिस्पर्शन ऑफ लाईट बघितलं. काय डेफिनेशन? द प्रोसेस ऑफ सेपरेशन ऑफ लाईट इनटू इट्स कंपोनंट कलर्स while passing through a medium is called dispersion of light. ह्या लेक्चरला इथं थांबूयात. ह्या चॅप्टरचा पुढचा भाग आपण घेणार पण कधी? नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत घरातच राहा, सुरक्षित राहा आणि शिकत राहा. शिकणं थांबवू नका.